खोपोली नगरपालिकेच्या चुकांमुळे ताकई रस्त्याचे काम अर्धवट। स्थानिक ग्रामस्थ आक्रमक, रस्त्याचे अर्धवट का असा सवाल उपस्थित करीत विचारला जाब। खोपोली गावची खबर टीमने या रस्त्याच्या कामाबाबत घेतलेला वृत्तांत। ताकई रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे कामाला वर्ष होऊन गेल्यानंतरही रस्त्याचे अर्धवट कामामुळे खोदलेल्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साठल्यावर वाहन चालकांची मोठी पंचायत होत अपघात घडत आहेत। या समस्येमुळे ग्रामस्थ आक्रमक होत रस्त्याचे काम अर्धवट का असा जाब विचारण्यासाठी बुधवार दिनांक 20 जुलै पालिकेत गेले असता रस्त्याच्या काम करण्यासाठी जागा मालकांची अडचण, विद्युत खांब हलविणे तसेच वनविभागाची परवानगीच नसल्यामुळे अर्धवट काम राहिले असल्याची माहिती ठेकेदारांनी देताच या गोष्टीला मुख्याधिकाऱ्यांनी दुजोरा देताच रस्त्याच्या कामाचे घोंगडे किती वर्ष भिजत राहणार असा सवाल ग्रामस्थांनी करताच प्रलंबित अडचणींचा पाठपुरावा सुरू असल्याची माहिती मुख्याधिकारी अनुप दुरे यांनी देत रस्त्यावरील खड्डे का भरले नाहीत याबाबत ठेकेदाराला धारेवर धरले। या ताकई रस्त्याच्या कामासाठी MMRDA ने 4 कोटी 80 लाख रुपयांचा निधी दिला आहे। वर्षापूर्वी आमदार महेंद्र थोरवे यांनी दिमागदार भूमिपूजन सोहळा केल्यानंतरही रस्त्याची अवस्था जैसे थे आहे। ठेकेदाराने हा रस्ता अनेक ठिकाणी खोदून ठेवल्याने पूर्वीपेक्षा आता रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झाला होता। 1 वर्ष झाले तरी 20% काम झाले होते आणि अनेक महिने काम बंद असल्यामुळे खड्ड्यांचे साम्राज्य वाढत रस्त्याची दुरावस्था झाली आहे। अवजड वाहनांच्या वर्दळीमुळे दिवसेंदिवस अपघात घडत आहेत। गंभीर समस्येविरोधात मुख्याधिकारी तथा प्रशासक अनुप दुरे यांच्या दालनात बैठक झाली। यावेळी शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा सहचिटणीस किशोर पाटील, माननीय नगराध्यक्ष सुनील पाटील, RPI युवक जिल्हाध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष अतुल पाटील, शेका पक्षाचे तालुका चिटणीस संदीप पाटील, ॲडव्होकेट रामदास पाटील, सुनील सुखदरे, अनिल खालापूरकर, अशफाक लोगडे, ठेकेदार मंदार पाटील, बांधकाम अभियंता लगाटे, ताकई ग्रामस्थ रमाकांत रावळ, सन्नी पाटील, युगल पाटील, कृष्णा पाटील आणि पंचक्रोशीतील सर्व पक्षीय नेत्यांनी बैठक झाली। बांधकाम अभियंता लंगाटे यांनी ताकई रस्त्याची ड्रॉइंग दाखवत केले काम आणि उर्वरित काम हे जागा मालकांची अडचण, विद्युत खांब हलविणे तसेच विभागाची परवानगीच नसल्यामुळे अर्धवट काम राहिले असल्याची माहिती दिली असता निधी मंजूर झाल्यावर सदर परवानग्या का घेतल्या नाहीत याबाबत ग्रामस्थ संतप्त झाले होते। काँक्रिटीकरणाचे काम वनविभागाची परवानगी दिल्लीवरून आल्याशिवाय करता येणार नसल्यामुळे डांबरीकरण करण्याचा पर्याय मुख्याधिकारी दुरे यांनी ठेवला असता ग्रामस्थांनी होकार दिला तर ठेकेदाराला धारेवर धरत लवकरात लवकरच खड्डे भरून ज्या ठिकाणी अडचण नाही तेथील काँक्रिटीकरणाचे काम सुरू करण्याचे आदेश मुख्याधिकारी अनुप दुरे यांनी दिले आहेत।